सुषमा अंधारे आणि कुणाल कामरा यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव मांडण्यात आला। प्रवीण दरेकर यांनी विधान परिषदेमध्ये हा हक्कभंग प्रस्ताव आणला। कामराकडून एकनाथ शिंदे यांच्यावर खालच्या पातळीत टीका झाली आणि सभागृहातल्या सदस्यांचा कामराकडून अवमान झाला असल्याचं दरेकर यांनी हक्कभंग प्रस्ताव मांडताना सांगितलं। श्रीमती सुषमा अंधारे यांनी प्रस्तुत प्रकरणी भाष्य करताना व्यक्त केलेली खालच्या पातळीवरील भाषा व श्री कुणाल कामरा यांनी हेतू पुरस्पर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांवर वैयक्तिक व उपरोधिक केलेले गाणे यातील भाषा एक प्रकारे सभागृहाचा अवमान आहे। म्हणून श्रीमती अंधारे व कुणाल कामरा याच्या विरुद्ध मी हक्कभंगाची सूचना देत आहे। माझी आपल्याला विनंती आहे, ही सूचना स्वीकृत करावी व या अधिवेशनात मांडण्यास आम्हाला अनुमती द्यावी।